हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये। आज आपण एक वाटी मुगाची डाळ यापासून एकदम नवीन पद्धतीची खूप सॉफ्ट आणि स्पंजी अशी पद्धतीची रेसिपी तयार करणार आहोत। चला तर रेसिपीला स्टार्ट करूया। त्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ 3 ते 4 तास भिजत घातलेली होती आणि खूप छान भिजलेली सुद्धा आहे। आणि गरम पाण्यामध्ये ही डाळ जर भिजत घातली तर पटकन 1 तासामध्ये भिजू शकते। आता ही सर्व डाळ मिक्सरच्या बाउलमध्ये टाकलेला आहे। 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या टाकायची आहेत, थोडंसं आल्याचा तुकडा आणि तिखटपणासाठी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत मी ते। आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं। तर पाहू शकता अशा पद्धतीने एकदम फाईन बॅटर तयार केलं। याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर टाकायचं आहे भरपूर। तुम्ही इथे काही भाज्या सुद्धा ॲड करू शकता, जसं गाजर किंवा बटाट्याचं कीस। आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं एकजीव करायचं, म्हणजे सर्व आपण जे जिन्नस टाकलेली आहे, मीठ, हळद, ते सर्व मिश्रणाला एकसारखं असं लागलं जाईल। तर पाहू शकता छान असं व्यवस्थित बॅटर मी तयार केलेलं आहे। आता याला 2 मिनिटे साईडला ठेवूया आणि इडली मोडला आपण सर्व साईडने तेल लावून घ्यायचं। या बॅटरचे आपण इडल्या तयार करणार आहोत। खूप सॉफ्ट आणि स्पंजी इडल्या तयार होतात। तर सर्व इडली मोडला मी तेल लावून घेतलेलं आहे। अशा पद्धतीने तेल लावल्यामुळे काय होते की पटकन इडली निघते, चिकटून बसत नाही बॅटर। आता या तयार बॅटरमध्ये मी अर्धा चमचा इनो टाकणार आहे। तुम्ही ते अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल। इनो टाकल्यानंतर सर्व बॅटर एकजीव करून घ्यायचं एकसारखं असं आणि एकाच डायरेक्शनमध्ये एकजीव करायचं। तर पाहू शकता छान फ्लफी झालेला आपलं बॅटर, खूप छान। आता हा तयार बॅटर मी इडली मोल्डमध्ये 1-1 चमचा भरून टाकून घेणार आहे। या पद्धतीने हा नाश्ता तयार केला तर एकदम हेल्दी सुद्धा होतो आणि छोट्या मुलांना खूप आवडते खायला। तर दोन्ही इडली मोल्ड मी अशा पद्धतीने भरून घेणार आहे आणि गॅसवर इडली स्टँड ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे, छान उकळायला ठेवलेलं आहे। पाणी उकळल्यानंतरच आपण इडली मोल्ड त्यामध्ये टाकून घेऊ। तर सर्व इडली मोल्ड छान भरून झालेले आहेत। तर पाहू शकता इथे स्टीमर ठेवलेला आहे, पाणी छान उकळलेलं आहे। उकळल्या पाण्यामध्येच याला टाकून घ्यायचं आणि वरून झाकण लावून 5 ते 7 मिनिटे छान असं स्टीम करून घ्यायचं आपल्याला। तर पाहू शकता 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत। आता खोलून बघूयात, छान असं इडल्या फुगलेल्या आहेत। याला टूथपिकच्या सहाय्याने चेक करूयात। टूथपिकला काही बॅटर लागलेलं नाही। आता याला थंड करण्यासाठी साईडला ठेवायचं। थंड झाल्यानंतर आपण ह्या इडल्या सर्व काढून घेऊया। गरम गरम काढलं तर त्या तुटण्याची भीती असते किंवा चिकटू शकते खाली। तर थंड झालेलं आहे, चमच्याच्या सहाय्याने मी याला काढून घेणार आहे। तर अशा पद्धतीने सहजरित्या निघत असते, काहीही चिकटून बसलेलं नाही। आपण सर्व साईडने एकसारखंच तेल लावलेलं होतं त्यामुळे, आणि खूप सॉफ्ट आणि स्पंजी झालेली आपली इडली, खायला तेवढीच टेस्टी झालेली आहे। सर्व इडल्या मी अशा पद्धतीने काढून घेणार आहे। मुलं खूप आवडीने खातात, कोणत्याही प्रकारच्या चटणी सोबत किंवा सांबार सोबत खायला दिलं तरीही चालेल। आणि तुम्हाला कशी वाटली आजची इडलीची रेसिपी? ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह। वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद।